हॅलो फ्रेंड्स, बघू शकताय तुम्ही, ही आहे आमची लाडाची लाडूबाई. आणि सकाळ सकाळी तिला जेव्हा सोडलं मी, तेव्हा ती खेळत होती शेजारच्या एका डॉगसोबत. तिचं नाव आहे लुसी. सहसा ती कधी बाहेर नसते, पण लाडू सारखं तिचं वेट करत असते की ती कधी छोटंसं पिल्लू बाहेर येईल. आणि तिला नेहमी सारखंच असं वाटतं की ती तिची मम्मा आहे म्हणून. आणि लाडूला तसं डॉग्सची सवय नाही आहे, ती घरातच असते नाही का. त्याच्यामुळं कोणी डॉग्स आले तर ते लगेच फिरते सगळीकडं. आता ती तिचा आवाज शोधतीये, तिला नाही दिसले तर ती. आणि बघा, लुसीला तिच्या मम्मीने घरात घेऊन गेली. लुसीची मम्मी तिला रागवतीये आणि लाडू तिच्या आवाजाचा वेट करते. मम्मी लाडूला म्हटलं की लाडू चल घरात. लुसी गेली, तिच्या मम्मानी नेलं तिला, पण लुसू लाडूचाच आवाज ऐकतीये. लुसू असं म्हटलं की लाडू आणि लुसी एकत्र येतात. चल लाडू चल असं म्हटलं आणि मी लाडूला आत्ता घरी घेऊन गेले. तरीही लाडूला आतमध्ये यायचंच नव्हतं, तरीही लाडू लुसीचाच आवाज ऐकत होती. त्याच्यानंतर बघू शकताय तुम्ही, लाडू एवढी लुसीसोबत खेळत होती, सगळ्या घरात धिंगाणा घालून ठेवला होता त्या दोघींनी. लाडू तिला बेबीसारखं पॅम्पर करत होती, ट्रीट करत होती. आणि लाडू एवढी मोठी असताना पण लुसी तिला चावत होती. लुसीच ऐकत नव्हती लाडूला. बघू शकताय किती मस्ती करतायत दोघी. सकाळी सकाळी ह्यांचा हा प्रोग्राम चालला संडेच्या दिवशी. पूर्ण घरात मस्ती मस्ती करून ठेवली होती. आणि लाडू लुसीला तिच्या याच्यातलं पाणी पिऊ देत होती आणि लुसी सारखं पाणी पाणी करत होती. लाडूला फार आवडतं लुसी सोबत खेळायला, पण लुसीची मम्मा कधी कधीच येऊ देते तिला. लाडूलाही तशी डॉग्सची सवय नाही आहे, म्हणून आम्ही खेळू देतो कधीतरी. तसं रॉटवायलरला बघून सगळेच घाबरतात, पण शेजारचा जो मुलगा आहे ना छोटासा, तो घाबरत नाही. तो डायरेक्ट लाडूला धरतो. त्याच्यानंतर मग आम्ही ग्राउंडवरती गेलो आणि तुम्ही बघू शकता ग्राउंडवरची मस्ती. एवढं फुटबॉलला लाडू खेळत होती. सगळ्यात प्रिय तिला आहे बॉल. काहीही असू द्या, तिला तिची मम्मा नाही पाहिजे, पण तो बॉल पाहिजे. मग एवढी खेळली ग्राउंडवरती, पूर्ण तिचा थकवा गेला. तिथले सगळे मुलं होते, ते लाडू लाडू करत होते आणि लाडू मागे पळत होती. तिला बॉल पाहिजे नसतो, पण तो बॉल घ्यायचा असतो आणि कुणालाच द्यायचा नसतो, फक्त घेऊन ठेवायचा असतो. मग आम्ही ग्राउंडवरती खूप मस्ती केली. लाडूलाही ग्राउंडवरती खूप एन्जॉय झाला. तिथले जेवढे क्रिकेट खेळायला आलेले बॉईज होते, ते पण लाडूला सगळे बघत होते. आणि लाडूला पण छान वाटत होतं वेगळ्या लोकांना बघून. शेवटी एवढी लाडू थकली होती, तरीही ती बॉल सोडायला तयारच नव्हती. मग आम्ही तिच्यासाठी तिचा एक बॉल घेतला होता. त्याच्यानंतर मग आम्ही थकलो आणि मग आम्ही केला हा फोटोशूट. बघू शकताय तुम्ही, लाडूला. रॉटवायलर डॉग सांभाळणं खूप अवघड गोष्ट आहे फ्रेंड्स. ही लाडू फक्त 7च महिन्याची आहे. आणि मग असं आम्ही सकाळी संडेच्या दिवशी एन्जॉय केला लाडूसोबत दिवस. लाडूलाही छान वाटलं आणि आम्हालाही छान वाटलं. तुम्हाला लाडू आवडत असेल तर शेअर करा व्हिडिओ. थँक्यू.